जबरदस्त ही कुरमापुरी खूप छान दिसते, टेक्स्चर छान आलं आहे, रंग छान आला आहे आणि इथे तुम्ही बघू शकाल एकूण एक पुरी मस्तपैकी फुगलेली आहे. जबरदस्त. नमस्कार, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण कुरमापुरी कशी बनवायची ते बघतोय. खूप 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 रिक्वेस्टेड रेसिपी आहे. पुरी कशी बनवायची आधी आपण बघितली डिटेल्ड सविस्तर रेसिपी. तरी पण आता कुर्मा करते तर पुरी झालीच पाहिजे म्हणून पटकन दाखवते. तर इथे 2 कप इथे गव्हाचं पीठ आहे. यामध्ये आपण मीठ घालूयात चवीपुरतं आणि अगदी 1 पाव चमचा पिठी साखर. पिठी साखरेमुळे काय होतं, पुऱ्यांना एकसारखा असा रंग यायला मदत होते. आता यामध्ये आपण घालूयात कडकडीत गरम केलेलं तेल. तेलाचं मोहन थोडंसं थंड झालं की आपण कणिक मळून घेऊयात. आता हे हाताळण्या इतपत थंड झालं की हे तेल जे आपण घातलंय हे आधी सगळं व्यवस्थित या पिठाला रब करून घेऊयात. म्हणजे काय होतं ना, एक जो क्रिस्प लागतो पुरीला तो क्रिस्प येतो आणि हे मेथड फॉलो केली तर पुरी बराच वेळ अशी फुगलेली राहते आणि क्रिस्प पण त्याचा टिकून राहतो, बसत नाही पुरी बेसिकली. त्यामुळे हे तेल असं मस्त चोळून घ्यायचं पिठाला. आता हे तेल असं व्यवस्थित मसाज करून झालं पिठाला की यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि घट्टसर असं याचा गोळा करून घ्यायचा. चला तर मग आता हे पीठ व्यवस्थित मळून झालं आणि तुम्ही बघू शकाल बऱ्यापैकी घट्ट असं हे कणिक मळून घेतली आहे मी. आता काय करायचं, आता हे एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेऊयात. तेल लावूयात म्हणजे मग याला क्रस्ट चढत नाही आणि एक अर्धा तास तरी कमीत कमी आपण हे बाजूला ठेवूया. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता कुर्मा बनवायचा आहे तर कुर्म्यासाठी आपल्याला थोडंसं एक बेसिक मसाला लागेल. त्यासाठी इथे पांढरे तीळ घेतलेत मी, सुकं किसलेलं खोबरं 1 चमचाभर आणि खसखस. आता हे मस्त असं खरपूस खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं. चला तर मग हलकासा रंग बदलला आहे, हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता गॅस बंद करूया. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याची पूड करून घेऊया. आता ही पूड बनवून झाली की तव्यामध्ये 1 3 ते 4 चमचे तेल गरम करून घ्यायचं आणि यामध्ये सगळ्यात आधी घालायचं आहे जिरं. जिरं फुललं पाहिजे. त्यानंतर खडा मसाला, यामध्ये आहे दालचिनी, 2 वेलची, लवंग आणि काळी मिरी आणि बारीक चिरलेला कांदा. मिक्स करून घ्यायचं आणि कांद्याला मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं. चला तर मग इथे कांद्याला मस्त असा खरपूस सोनेरी रंग आलेला आहे. आता काय करूयात, आता यामध्ये टाकायचे बारीक चिरलेलं टोमॅटो. 2 टोमॅटो घेतलेत मी. कुर्माला टोमॅटोचा थोडासा जास्त वापर होतो आणि 1 3-4 मिनिट मस्त परतून घेऊयात टोमॅटो मऊ होईपर्यंत. चला तर मग इथे टोमॅटो पण मस्त असं मऊसूत शिजलेलं आहे. आता यामध्ये घालूयात 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचाभर धनेपूड, 1 चमचा गरम मसाला आणि लाल तिखट. आता मधुराज रेसिपीचे मसाले आहेत त्याची पण कॉन्टेस्ट सुरू आहे. तर काय असते ही कॉन्टेस्ट की तुम्ही मसाले ऑर्डर करून ऑर्डर नंबर कळवा madhurazrecipe@gmail.com ला. 3 लक्की विनर्सला गिफ्ट पाठवून येतात. त्यामध्ये एकतर पुस्तक असतं मधुराज रेसिपीचं, त्याचबरोबर सिक्रेट भेटवस्तू आणि सिक्रेट मसाला. तर हे 1 2 मिनिट आपण परतून घेऊया. थोडंसं पाणी घालते मी कारण स्टीलचा पॅन आहे, ड्राय होतो.
थोडंसं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. चला तर मग इथे एक 2-3 मिनिट हा मसाला व्यवस्थित शिजवून झाला की यामध्ये ही जी पूड करून घेतली आपण, सुकं भाजलेलं खोबरं, खसखस आणि तीळ, हे वाटण इथे लावायचं. मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी घालते. स्टीलचं पॅन आहे, नॉनस्टिक नाही आहे, त्यामुळे चिकटतं. हे मस्त असं एकजीव करून झालं की आता यामध्ये आपण पाणी घालूयात. मीठ घालायचं चवीपुरतं आणि एक 5 मिनिट आपण ही करी उकळून घेऊया. हा मसाला बेसिकली खूप जबरदस्त सुगंध येतोय आणि रंग पण सुरेख आलाय. आता काय करायचं, आता उकडलेला बटाटा आहे माझ्याकडे इथे, हा असा हातानेच मॅश करून घालायचा याच्यात. मॅश म्हणजे पूर्ण नाही, फोडी पण राहिल्या पाहिजेत अर्थात. आता इथे तुम्हाला व्हेज कुर्मा करायचा असेल तर बाकी सगळ्या भाज्या बॉईल करून किंवा तळून घालू शकता, पण इथे मी आलू कुर्मा करते. तर बटाटा शक्यतो असा फोडी न करता असा घालायचा. यामध्ये मी मटार पण घालते. आता हे आपण मिक्स करून घेऊयात मस्तपैकी. आहा, सुंदर दिसतंय. आणि आणखी एक 5 ते 7 मिनिट मस्त शिजवून घ्यायचं, म्हणजे हे जे मसाल्यांचे फ्लेवर आहेत, चव आहे, ती या बटाट्यामध्ये उतरेल. पण कन्सिस्टन्सी बघा तुम्ही, जबरदस्त. चला तर मग हा आलू कुर्मा मी मस्तपैकी इथे एक 7 ते 8 मिनिट मस्त शिजवून घेतला. आहा, जबरदस्त. रंग खूप सुरेख आला आणि त्याचा टेक्स्चर किंवा कन्सिस्टन्सी जी म्हणतात ती पण जबरदस्त आली. आत्ता थोडंसं तुम्हाला पातळ दिसतंय कारण गरम आहे, पण जसजसा वेळ जाईल तसतसं हे दाटसर व्हायला सुरुवात होते. हां, आता आपण पुरी करायला घेऊयात. इथे कणिक पण एक साधारण अर्धा ते पाऊण तास आता मुरत ठेवली होती. आता पुन्हा ही एकसारखी करून घ्यायची. आता तुम्हाला हवं तर यामध्ये छोटे छोटे गोळे करून तुम्ही याच्या पुऱ्या लाटू शकता, पण मी, जर तुम्ही आधीचे पण एपिसोड पाहिले असतील तर शक्यतो एक मोठी पोळी लाटून मग त्याची पुरी बनवते. आणि पुरी लाटताना पीठ अजिबात लावायचं नाही. एक वेळ तुम्ही तेल लावू शकता, पण पीठ नाही लावायचं, कारण पीठ तेल खूप खातं, त्यामुळे पिठाचा वापर करायचा नाही. हे असं छान एकसारखी पोळी लाटून झाली. खूप जाडही नाही आणि पातळही नाही, की एक डब्याचं झाकण किंवा डबा घ्यायचा आणि याची पुरी करून घ्यायची. जास्तीचं पीठ काढून घेऊयात. आणि तुम्हाला असं वाटलं की आणखी थोडंसं लाटायची गरज आहे तर मग पुन्हा एक फक्त हात फिरवून घेऊ शकता. आणि आता आपण हे तळून घेऊयात. तर पुरी इथे मी तळून घेते. तर तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. यामध्ये आपण एक एक पुरी सोडायची. पुरी सोडली की हलकीशी झाऱ्याने किंवा चमच्याने प्रेस करून घ्यायची. मस्त अशी मस्त फुलून आली पाहिजे पुरी. वाव, किती छान फुगली आहे पुरी, तुम्ही बघू शकाल. आता हे होऊन द्यायची खालच्या बाजूने. पुरी तळत असताना ती सारखी अलटी पलटी नाही करायची. तसं केलं तर त्याचे जे छिद्र असतात त्यामध्ये तेल ॲब्झॉर्ब होतं आणि मग पुरी तेलकट होते. त्यामुळे दोन्ही बाजूने एकदाच टर्न करायचे. मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. आता जबरदस्त, किती सुरेख रंग आला आणि किती छान फुगली आहे. आता खालच्या बाजूनेही छान असे तळून घेऊयात आपण. येस, खालच्या बाजूने पण मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकाल. आता आपण हे
काढून घेऊयात. आणि पुढची पुरी पण तळून घेऊयात. जबरदस्त. ही कुरपापुरी खूप छान दिसते. टेक्स्चर छान आलं आहे, रंग छान आला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकाल एकूण एक पुरी मस्तपैकी फुगलेली आहे. जबरदस्त. रेसिपी आवडली तर लिंक कॉपी करून मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करू शकता. त्याचबरोबर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.